हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी भारत बापू सावळवाडे, लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित सांगली हायस्कूल सांगली या ठिकाणी मी विज्ञान शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझ्या भारत सावळवाडे सायन्स अकॅडमीमध्ये म्हणजेच BSSA मध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील प्रकरण क्रमांक 9 कार्बन कंपाऊंड्स म्हणजे कार्बनी संयुगे यामधील 12व्या भागाचा अभ्यास करणार आहोत, की ज्याच्यामध्ये आपण इम्पॉर्टंट कार्बन कंपाऊंड्स, इथेनॉल अँड इथेनॉइक ॲसिड यांचा अभ्यास करणार आहोत. महत्त्वाची कार्बनी संयुग म्हणून इथेनॉल आणि इथेनॉइक ॲसिड म्हणजेच इथिल अल्कोहोल आणि इथेनॉइक ॲसिड म्हणजे ॲसिटिक ॲसिड यांचा आपण अभ्यास करणार आहोत. बघूयात आपण प्रेझेंटेशन. मित्रांनो, इम्पॉर्टंट कार्बन कंपाऊंड्स, ओके, इथेनॉल, इथेनॉइक ॲसिड. Ethanol and ethanoic acid are two of the commercially important carbon compounds. Let us now learn more about them. Ethanol आणि इथेनॉइक ॲसिड हे व्यापारी दृष्टीनं अतिशय महत्त्वाची अशी कार्बनी संयुग आहेत. Now, what are the properties of ethanol? At room temperature, colorless ethanol is a liquid and its boiling point is 78 degrees Celsius. द्रव स्थितीत असलेलं हे जे लिक्विड आहे, हे लिक्विड पारदर्शक आहे, कलरलेस आहे, रंगहीन आहे आणि त्याचा बॉइलिंग पॉइंट म्हणजे उत्कलन बिंदू आहे 78 अंश सेल्सिअस. जनरली इथेनॉल इज कॉल्ड अल्कोहोल और स्पिरिट. इथेनॉल इज सोल्युबल इन वॉटर इन ऑल प्रोपोर्शन्स. वेगवेगळ्या प्रमाणामध्ये तो पाण्यामध्ये द्रावणीय आहे. When aqueous solution of ethanol is tested with litmus paper, it is found to be neutral. म्हणजे आम्लधर्मी किंवा आम्लरधर्मी अशा कोणत्याही प्रकारची गुणधर्म त्याच्यामध्ये दिसत नाहीत, तो उदासीन आहे. Consumption of small quantity of dilute ethanol shows its effect. Even though it is condemned, still it has remained socially widespread practice. तर अल्कोहोलचं कन्झम्पशन म्हणजे अल्कोहोल पिणे हा जो काही प्रकार आहे, समाजाच्या दृष्टिकोनातून तो वाईट आहे, तरी सुद्धा त्याचं सेवन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात असतं. कन्झम्पशन ऑफ अल्कोहोल हार्म्स हेल्थ इन अ नंबर ऑफ वेज. इट adversely affects the physiological processes and the central nervous system. शरीरामध्ये चालणाऱ्या वेगवेगळ्या ज्या काही फिजिओलॉजिकल ॲक्टिव्हिटीज आहेत, शारीरिक क्रियाशास्त्रविषयक ज्या प्रक्रिया आहेत, या सगळ्या प्रक्रियांच्यावर आणि मध्यवर्ती चेतासंस्थेवर सुद्धा ते वाईट परिणाम करतो. कन्झम्पशन ऑफ इव्हन ए स्मॉल क्वांटिटी ऑफ प्युअर अल्कोहोल दॅट इज कॉल्ड ॲज ॲब्सोल्यूट अल्कोहोल कॅन बी लिथल. अगदी थोड्या प्रमाणामध्ये घेतलेलं शुद्ध अल्कोहोल म्हणजे 100% शुद्ध अल्कोहोल जर असेल तर ते मृत्यूला कारणीभूत ठरू शकतं. इथेनॉल बीइंग गुड सॉल्वंट, इट इज यूज्ड इन मेडिसिन्स सच ॲज टिंक्चर आयोडीन. आयोडीन आणि इथेनॉल यांचं मिश्रण म्हणजे टिंक्चर आयोडीन ह्याच्यामध्ये ते वापरलेलं असतं. कफ मिक्सचरमध्ये सुद्धा ते वापरलेलं असतं. अँड ऑल्सो इन मेनी टॉनिक्स. मित्रांनो, इथं कफ मिक्सचर किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे टॉनिक्स आहेत, ही टॉनिक्स त्याच्यामधील काही औषधं, काही कंटेंट पाण्यामध्ये विरघळत नसतं आणि पाण्यामध्ये विरघळत नसल्यामुळं त्याला अल्कोहोलमध्ये विरघळवून घ्यावं लागतं आणि मग त्याचं सोल्युशन किंवा त्याचं सायरप आपल्याला बनवता येतं. देअरफॉर अल्कोहोल इज यूज्ड ॲज अ सॉल्वंट. आता मित्रांनो, आपण पुढे जाऊ. केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथेनॉल. यू हॅव लर्न्ड अबाउट दी ऑक्सिडेशन रिएक्शन ऑफ इथेनॉल इन प्रिव्हियस युनिट ऑफ दिस चॅप्टर. टू मोर रिएक्शन्स ऑफ इथेनॉल आर ॲज फॉलोज. द फंक्शनल ग्रुप OH प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन द रिएक्शन्स ऑफ इथेनॉल. रिएक्शन जर सोडियम बरोबर झाली तर काय घडतं ते पहा. Sodium reacts with this ethanol CH3CH2OH so that now this Na will take place of this H and H will be removed out. Therefore, we will get sodium ethoxide and H2 gas will be produced, that is hydrogen gas will be liberated. All the alcohols react with sodium metal to liberate hydrogen gas and form sodium alkoxide salts. In the reaction of ethanol with sodium metal, hydrogen gas and sodium ethoxide are formed as the products. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारची रिएक्शन होते.
आता थोडंसं मिथेनॉल बद्दल आपल्याला माहिती आहे का असा प्रश्न विचारलेला आहे. मिथेनॉल CH3OH, द लोअर होमोलॉग ऑफ इथेनॉल, इज पॉयझनस. अल्कोहोलच्या होमोलॉगस सिरीजमधील मिथेनॉल हे सगळ्यात छोटं युनिट आहे आणि ती विषारी आहे. अँड इनटेक ऑफ इट्स स्मॉल क्वांटिटी कॅन अफेक्ट विजन, म्हणजे दृष्टीवर परिणाम करतं. अँड ॲट टाइम्स कॅन बी लिथल, काही प्रसंगी ते मृत्यूचं कारण सुद्धा ठरू शकतं. टू प्रिव्हेंट द मिसयूज ऑफ इम्पॉर्टंट कमर्शियल सॉल्वंट इथेनॉल, इट इज मिक्स्ड विथ द पॉयझनस मिथेनॉल. इथेनॉल काही वेळेला ते दारू किंवा मद्यार्क म्हणून वापरलं जात असल्यामुळं त्याचा तशा पद्धतीनं वापर होऊ नये म्हणून त्या इथेनॉलमध्ये पॉयझनस हा जो विषारी मिथेनॉल आहे हा ॲड केला जातो आणि त्यामुळं ते म्हणजे इथेनॉलचं कन्झम्पशन होणार नाही या दृष्टीने. सच इथेनॉल इज कॉल्ड एज डिनेचर्ड स्पिरिट, म्हणजे डिनेचर्ड स्पिरिट म्हणून ते आपण वापरतो. A blue dye is also added to it so that it is easily recognized that it is a spirit. It is not a pure alcohol. आता मित्रांनो आणखी एक ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दिलेली आहे. या ॲक्टिव्हिटीमध्ये काय सांगितलं आहे ते थोडंसं आपण लक्ष देऊया. आणि थोडासा हा धोकादायक प्रयोग असल्यामुळं याच्याबद्दलची प्रयोग करण्याची जी कृती आहे ही कृती तज्ज्ञ व्यक्तींच्या जवळ किंवा शिक्षक समोर असतानाच करायची आहे. आणि अर्थातच मी सुद्धा याचे जे व्हिडिओज असतील हे व्हिडिओ नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवणार आहे. आत्ता आपण नेमकं काय घडतं ते पाहूया. टेक 10 ml इथेनॉल इन ए बिग टेस्ट ट्यूब. कट सोडियम मेटल इंटू 2 to 3 पीसेस ऑफ सिरियल साइज ग्रेन, अगदी छोट्या आकाराचे याचे तुकडे करायचे आहेत. पुट द सोडियम पीसेस इंटू इथेनॉल इन द टेस्ट ट्यूब अँड फिक्स द गॅस डिलिव्हरी ट्यूब इन द टेस्ट ट्यूब. तर गॅस डिलिव्हरी ट्यूब त्या टेस्ट ट्यूबच्या तोंडाला बसवायचे आहे आणि पुढं बर्निंग कॅन्डल घ्यायचं आहे, जळती मेणबत्ती घ्यायची आहे आणि ते गॅस डिलिव्हरी ट्यूब जे आहे त्याच्या तोंडाशी धरायचे. इथं स्फोटक अशी अभिक्रिया होते आणि हायड्रोजन गॅस पटकन असा पेट घेतो. व्हाय डू दी सोडियम पीसेस अपियर टू डान्स ऑन द सरफेस ऑफ द इथेनॉल. इथेनॉलपेक्षा सोडियम मेटलची डेन्सिटी जास्त असल्यामुळं तो खाली बुडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला तिथं तयार होणारे जे हायड्रोजन गॅस बबल्स आहेत हे चिकटून राहतात, त्याला ते वरच्या बाजूला ढकलत राहतात आणि त्यामुळं हा मेटल पीस पुन्हा पुन्हा त्याच्यावर डान्स करत राहतो. रिपीट दी अबोव प्रोसिजर युजिंग मॅग्नेशियम रिबन इन्स्टेड ऑफ सोडियम. इथं आता पुढील प्रयोग असा आहे की सोडियमच्या ऐवजी मॅग्नेशियम रिबन वापरायचे आणि मग आता काय दिसेल, आता पुन्हा गॅस तयार होईल का? येस. Do you see the bubbles released on the surface of magnesium ribbon? Does magnesium metal react with ethanol? Yes. आणि याला एक फेमस नाव आहे, ते आपण पुढं जाऊन शिकणार आहोत, ग्रिग्नार्ड्स रिएजंट. Now, in previous standard you have learned that a moderately reactive metal such as magnesium reacts with strong acid to liberate hydrogen gas. Though ethanol is neutral, it reacts with sodium metal and liberates hydrogen gas. Sodium being highly reactive metal, it reacts with the neutral functional group OH of ethanol. तर इथं या OH ग्रुप बरोबर त्यांची अभिक्रिया होते आणि त्यातला H रिप्लेस होतो, तिथं सोडियम अटॅच होतो आणि त्यामुळे होणारी अभिक्रिया कशी असते ते आता आपण पाहिलेलेच आहे. डिहायड्रेशन रिएक्शन, ज्याला आपण निर्जलीकरण अभिक्रिया असं म्हणतो. When ethanol is heated at the temperature 170 degrees Celsius with excess amount of concentrated sulfuric acid, one molecule of water is removed from its molecule to form ethene. तर त्यांच्यामधला वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह आउट होतो आणि त्याचं रूपांतर इथिन मध्ये होतं. दिस इज अन अनसॅच्युरेटेड कंपाऊंड. हा असंपृक्त संयोग आहे. आता आपण ती अभिक्रिया नेमकी घडते कशी ते पाहूया. CH3CH2OH म्हणजे इथेनॉल आणि हा कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड द्रावणामध्ये 170 अंश सेल्सिअस तापमानापर्यंत तापवायचं आहे. असा तापवल्यानंतर यातला एक हायड्रोजन आणि इथं असलेले हे OH ग्रुप हे दोन्हीही बाहेर निघून जातात आणि मग या ठिकाणी CH2 डबल बॉन्ड CH2 असा पदार्थ तयार होतो. हा म्हणजेच
इथेन. Here concentrated sulfuric acid acts as a dehydrating agent. इथं निर्जलीकारक घटक म्हणून हा संहत सल्फ्युरिक आम्ल काम करतो. मित्रांनो, यूज युअर ब्रेन पॉवर म्हणून आणखी काही प्रश्न विचारलेले आहेत. एक्सप्लेन बाय रायटिंग ए रिएक्शन व्हॉट विल हॅपन व्हेन पीसेस ऑफ सोडियम मेटल आर पुट इन एन प्रोपिल अल्कोहोल. जर नॉर्मल प्रोपिल अल्कोहोलमध्ये अशी अभिक्रिया करायचा आपण प्रयत्न केला, सोडियम मेटल त्याच्यामध्ये घातला, तर काय होईल? ऑब्विसली तशी रिएक्शन होईलच. फक्त या ठिकाणी OH ग्रुपमधला H काढून टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी Na घालायचा आहे. आणि त्यामुळं काय घडेल त्याचं स्पष्टीकरण मी पुढं दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये इथं सोडियम प्रोपॉक्साइड तयार होणार आहे. एक्सप्लेन बाय रायटिंग ए रिएक्शन विच प्रोडक्ट विल बी फॉर्म्ड ऑन हीटिंग N-butyl अल्कोहोल विथ कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड. तर काय होईल ते पुढं पाहूया. निर्जलीकरण अभिक्रिया जी आहे तर त्याच्यामध्ये जर संहत सल्फ्युरिक आम्लाबरोबर 170°C तापमानाला इथेनॉल तापवलं तर त्यातून पाण्याचा रेणू बाहेर पडतो आणि तसा तो बाहेर पडल्यामुळं असंपृक्त इथेन तयार होत असतो. आणि यूज युअर ब्रेन पॉवरमध्ये जे प्रश्न मगाशी विचारलेले होते त्यांचं स्पष्टीकरण आता इथं आपण पाहू शकतो. तर हा आहे N प्रोपिल अल्कोहोल. आणि या N प्रोपिल अल्कोहोल बरोबर सोडियमची जर अभिक्रिया झाली तर सोडियम प्रोपॉक्साइड असा तयार होतो. म्हणजे यातला 2H अणू बाहेर येतील आणि H2 गॅस म्हणजे हायड्रोजन गॅस तयार होईल आणि हा सोडियम प्रोपॉक्साइड तयार होईल. तसाच दुसरा प्रश्न विचारलेला होता, जर N-ब्युटिल अल्कोहोल वापरला असेल आणि त्याचं जर अशाच पद्धतीनं सल्फ्युरिक आम्लाबरोबर अशी अभिक्रिया जर केली 170°C तापवण्याची, तर इथं ब्यूट 1-ENE अशा प्रकारचं संयुग तयार होतं. म्हणजे ब्युटीन तयार होतो आणि पाण्याचा एक रेणू तिथून बाहेर पडतो. आता आपण आणखी थोडं पुढे जाऊ. सायन्स अबाउट अल्कोहोल अँड सायन्स अबाउट इथेनॉइक ॲसिड. पहिल्यांदा इथेनॉल बद्दल आपण पाहू, म्हणजेच अल्कोहोल. इट इज ए फ्युएल, बेस्ट क्वालिटी फ्युएल. द शुगरकेन प्लांट ट्रान्सफॉर्म्स सोलर एनर्जी into chemical energy very efficiently. When molasses obtained during the production of sugar from sugarcane is subjected to fermentation, alcohol, that is ethanol, is obtained. मित्रांनो, ऊस ही जी वनस्पती आहे, ही वनस्पती सौर ऊर्जा अतिशय प्रभावीपणानं वापरून घेते आणि तिच्यापासून रासायनिक स्वरूपामध्ये म्हणजे सुक्रोज या स्वरूपामध्ये ती साठवते. आणि ज्या वेळेला या शुगर केनचं क्रशिंग होतं त्यावेळी त्याच्यापासून मिळणारा जो रस आहे तो रस आपण साखर निर्मितीसाठी वापरतो. आणि शिल्लक राहिलेला जो मोलॅसिस आहे म्हणजे मळी जी आहे त्याच्यामध्ये असलेली जी शुगर आहे त्याच्यापासून आपण त्याची जर फर्मेंटेशन अभिक्रिया केली, किण्वन क्रिया केली सॅकरोमायसिस सेरेव्हिची ईस्ट वापरून, तर आपल्याला त्याच्यापासून अल्कोहोल मिळतो. ऑन कंबशन in sufficient air, ethanol gives carbon dioxide and water as the only products. जर हे इथेनॉल आपण योग्य पुरेशा हवेच्या पुरवठ्यामध्ये जाळलं, त्याचं ज्वलन केलं, तर त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईड आणि पाण्याची वाफ हे दोनच प्रोडक्ट मिळतात. इन दिस वे इथेनॉल इज ए क्लीन फ्युएल. म्हणजे याच्यामधून पार्टिक्युलेट मॅटर असं काही बाहेर पडत नाही आणि त्यामुळं हे स्वच्छ इंधन म्हटलं जातं. Therefore, in some countries it is used as an additive to increase the efficiency of petrol. तर पेट्रोलमध्ये हे इथेनॉल मिक्स केलं जातं आणि तसं मिक्स करून वापरलेलं जे इंधन आहे त्याला आपण गॅसोहोल असं म्हणतो. इथेनॉइक ॲसिड. इथेनॉइक ॲसिड इज ए कलरलेस लिक्विड विथ बॉइलिंग पॉइंट 118°C. Ethanoic acid is commonly known as acetic acid. Its aqueous solution is acidic and turns blue litmus red. साहजिक आहे, हा आम्ल आहे आणि आम्ल असल्यामुळे निळ्या लिटमस कागदाचा रंग तांबडा होतो. Vinegar, which is used as a preservative in pickles, is actually 5 to 8% aqueous solution of acetic acid. The melting point of pure ethanoic acid is 17°C. तर याचा मेल्टिंग पॉईंट 17°C इतका आहे. म्हणजेच रूम टेम्परेचरला असलेलं जे ॲसिडिक ॲसिड आहे ते थंड झालं, 17°C पेक्षा त्याचं तापमान जर कमी झालं तर तो सॉलिड स्टेटमध्ये येणार आहे
आणि अशा तो सॉलिड स्टेटमध्ये येत असल्यामुळं म्हणजेच बर्फासारखं त्याचं रूपांतर होत असल्यामुळं त्याला आपण ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड असं संबोधतो. Therefore, during winter season in cold countries, ethanoic acid freezes at room temperature itself and looks like ice. Therefore, it is named as glacial acetic acid. आता मित्रांनो, आणखी आपण पुढे जाऊ. एक प्रयोग सांगितलेला आहे आपल्याला. इथं अशा प्रकारची जर प्रक्रिया केली म्हणजे इथेनॉइक ॲसिड आणि हायड्रोक्लोरिक ॲसिड यांची लिटमस पेपर बरोबर जर टेस्ट केली तर दोन्हीही ब्लू लिटमस विल टर्न रेड या प्रकारच्या अभिक्रिया दाखवतील. अँड कलर चेंज सीन ऑन पीएच पेपर ऑर इन द युनिव्हर्सल इंडिकेटर जो असेल तो मी प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवेन आणि त्याचा करेस्पॉन्डिंग पीएच मात्र आपल्याला या पद्धतीने मिळतील. इथेनॉइक ॲसिडचा असेल 2.4 अँड हायड्रोक्लोरिक ॲसिडचा असेल 1.1. विच वन ऑफ द इथेनॉइक ॲसिड अँड हायड्रोक्लोरिक ॲसिड इज स्ट्रॉंगर? या दोन्हींपैकी स्ट्रॉंग कोणता असेल? ऑब्व्हियसली ज्याचा पीएच कमी असेल ते ॲसिड जास्त स्ट्रॉंग असेल आणि मग पीएच हायड्रोक्लोरिक ॲसिडचा आहे 1.1, सो इट इज स्ट्रॉंगर दॅन ॲसिटिक ॲसिड. आणि ॲसिटिक ॲसिडचा आहे 2.4. Which indicator paper out of blue litmus paper and pH paper is useful to distinguish between ethanoic acid and hydrochloric acid? लिटमस पेपर दोन्हीही ठिकाणी रेड कलर दाखवणारच आहे आणि त्यामुळं लिटमस पेपर हा डिस्टिंग्विशिंग पॉईंट म्हणून वापरता येणार नाही. परंतु पीएच पेपर किंवा युनिव्हर्सल इंडिकेटर हे मात्र आपले डिस्टिंग्विशिंग टेस्ट म्हणून वापरता येतील. ओके. केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथेनॉइक ॲसिड. Ethanoic acid contains carboxylic acid as its functional group. The chemical reaction of ethanoic acid are mainly due to the functional group. तर कार्बोक्सिलिक ॲसिडच्या ठिकाणीच त्याची अभिक्रिया घडणार आहे आणि तो त्याचा फंक्शनल ग्रुप म्हणून कार्य करणार आहे. रिएक्शन विथ बेस. ए रिएक्शन विथ स्ट्रॉंग बेस like sodium hydroxide will give the salt like sodium acetate or sodium ethanoate and H2O molecule will be formed, that is water molecule will be formed. The IUPAC name of the salt formed here is sodium ethanoate while its common name is sodium acetate. You have learnt in the previous standard that acetic acid is a weak acid. Will the salt sodium acetate be neutral? No, it will be basic because it is formed from a weak acid and strong base. तर तो बेसिक असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपण जाऊ. रिएक्शन विथ कार्बोनेट अँड बायकार्बोनेट सॉल्ट्स. कार्बोनेट बायकार्बोनेट बरोबर यांची काय अभिक्रिया होते? ऑब्व्हियसली हाही प्रयोग आपण पुन्हा नंतर करून पाहणार आहोत. त्याचीही व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवणार आहे. गॅस बबल्स बाहेर पडणार आहेत. दीज गॅस बबल्स will be of carbon dioxide gas. And how will we test it? By using the lime water in the test tube and passing this gas through the lime water, we can detect either the gas formed is carbon dioxide or otherwise. ही आपण टेस्ट करून पाहिजे. In this activity, ethanoic acid reacts with the basic salt, namely sodium carbonate, to form a salt named sodium ethanoate, water and carbon dioxide gas. तर इथं अभिक्रिया अशी होते. CH3COOH reacts with Na2CO3. Here H reacts with this CO3 to form CO2 plus H2O and this Na will attach to this acetic acid and there will be formation of sodium ethanoate, water molecule and carbon dioxide gas. The CO2 gas of the efflorescence passes through the gas delivery tube and reacts with the lime water in the small test tube. Lime water turning milky is the test of carbon dioxide gas. If sodium bicarbonate is used instead of sodium carbonate in the above activity, then the observations will be like this. Again, acetic acid will react with sodium bicarbonate to form CH3COONA, H2O and CO2. The same products will be formed here. Okay. मित्रांनो, यूज युअर ब्रेन पॉवर म्हणून आपल्याला आणखी काही प्रश्न विचारलेले आहेत.
Explain with reaction why does the lime water turn milky in the above activity. या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी किंवा या प्रकारचे प्रयोग आपण यापूर्वीच्या इयत्तांमध्ये सुद्धा करून पाहिलेले आहेत. तिथं त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला जरूर मिळालं असेलच. तर तिथं काय होतं तर कार्बन डायऑक्साईड गॅस जो आहे तो त्या लाईम वॉटरमध्ये असलेल्या CaOH टॉईस म्हणजे कॅल्शियम हायड्रॉक्साईड बरोबर अभिक्रिया करतो. तिथं पुन्हा कॅल्शियम कार्बोनेट तयार होतं पांढऱ्या रंगाचं आणि म्हणून ते therefore this lime water will turn milky. Explain the reaction that would take place when the pieces of sodium metal is dropped in ethanoic acid. तर सोडियम मेटल इथेनॉइक ऍसिड मध्ये टाकल्यानंतर तो हायड्रोजनचं रिप्लेसमेंट करेल आणि त्याची जागा स्वतः घेईल. 2 test tubes contain 2 colorless liquids, ethanol and ethanoic acid. Explain by writing reaction which chemical test you would perform to tell which substance is present in which test tube. म्हणजे याच्यापासून आपण काय करू शकतो. ऍसिटिक ऍसिड मध्ये घातल्यावर काय होतं, लाईम वॉटर मध्ये घातल्यावर काय होतं, हे जर लक्षात आलं असेल तर मग कोणतं केमिकल वापरल्यानंतर कोणता आपल्याला रिझल्ट मिळू शकतो याचा आपण अंदाज घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे काही टेस्टिंग्स आपण तयार करू शकतो. नाउ नेक्स्ट इज इस्टरिफिकेशन रिएक्शन. Substances having ester as the functional group are formed by reaction between carboxylic acid and an alcohol. आता याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथेनॉल घ्यायचं आहे आणि ग्लेशियल एसिटिक ॲसिड घ्यायचं आहे टेस्ट ट्यूबमध्ये आणि त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड एकत्र करून हे हॉट वॉटर बाथमध्ये ठेवायचं आहे आणि त्यांना उष्णता द्यायची आहे आणि अशी उष्णता दिल्यानंतर पुढं आपल्याला रिॲक्शन या पद्धतीनं दाखवता येईल. इथेनॉइक ॲसिड रिएक्ट्स विथ इथेनॉल इन प्रेझेन्स ऑफ ॲसिड which is acting as a catalyst and ester that is ethyl ethanoate will be formed. Here CH3COOH will react with CH3CH2OH that is ethanol. Ethanoic acid will react with ethanol to form CH3COO-CH2CH3. This will be ethyl ethanoate. This is nothing but the ester and water molecule will be removed out of these two chemicals. Esters have sweet odor. Majority of fruits owe their odor to the particular ester present in them. अनेक प्रकारची फळं जी असतात त्या फळांमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे इस्टर्स मुळातच अस्तित्वामध्ये असतात त्यांच्यामुळे त्यांना ओडर असतो म्हणजे वास असतो. Esters are used for making fragrances and flavoring agents. काही वास किंवा काही फ्लेवर या वस्तूंना पदार्थांना देण्यासाठी वापरता येतो. When an ester is reacted with the alkali sodium hydroxide, the corresponding alcohol and carboxylic acid in the form of its sodium salt are obtained back. This reaction is called as saponification reaction, as it is used for preparation of soap from fats. म्हणजे जर आता पुढे आपण जाऊया की इस्टरचा वापर केला आणि इस्टरची अभिक्रिया अल्कली सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर जर केली तर त्याच्यापासून आपल्याला परत मूळ अल्कोहोल आणि कार्बोक्सिलिक ॲसिड की जो सोडियम सॉल्टच्या स्वरूपामध्ये असेल म्हणजे सोडियम इथॅनोएट सोडियम कार्बोक्सिलेट या स्वरूपामध्ये तो मिळवू शकतो आणि यालाच आपण सॅपोनिफिकेशन म्हणजे सोप फॉर्मेशन असं म्हणतो. या प्रकारची अभिक्रिया आपण इयत्ता 7वी मध्ये अभ्यासलेली आहे. When fat is heated with sodium hydroxide solution, soap and glycerin are formed. Which functional group might be present in fat and glycerin? फॅट आणि ग्लिसरीन मध्ये कोणतं फंक्शनल ग्रुप असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. व्हॉट डू यू थिंक? मित्रांनो, माझं हे मार्गदर्शन जर आपल्याला आवडलं असेल तर जरूर लाईक करा, उपयुक्त वाटलं असेल तर इतरांसाठी जरूर शेअर करा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. स्टे कनेक्टेड. धन्यवाद.